मी सुनील कदम. मी गेली 36 वर्ष कॅड इंडस्ट्रीमध्ये काम करतो. मी स्पेसिफिकली मेकॅनिकल, सिव्हिल आणि इलेक्ट्रिकल इंडस्ट्रीजना सर्व्हिसेस देतो. तसंच आर्किटेक्ट, इंटिरियर डिझायनर्स, स्ट्रक्चरल इंजिनियर्स आणि लँडस्केप डिझायनर्सना पण सर्व्हिसेस देतो. मेकॅनिकल इंडस्ट्रीमध्ये मी ॲटलॉस कॉपको, थर्मॅक्स, ग्रुप इंडस्ट्रीज, फिलिप्स अशा कंपन्यांना सर्व्हिसेस दिल्या आहेत. त्याचप्रमाणे मी गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशनमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंट, लोकल गव्हर्नमेंट आणि स्टेट गव्हर्नमेंटला पण सर्व्हिसेस दिलेल्या आहेत. सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये आम्ही पृथ्वी मिसाईल्सची 1000 ड्रॉइंग्स कंप्लीट करून दिलेली आहे अँड इट्स रिअली अ प्राऊड मोमेंट फॉर अस. स्टेट गव्हर्नमेंटमध्ये इरिगेशन डिपार्टमेंट बरोबर आम्ही काम केलेलं आहे. प्रोफेशनल्स जे असतात बेसिकली इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर्स किंवा आर्किटेक्ट्स, इंटिरियर डिझायनर्स अँड सिव्हिल इंजिनियर्स अँड लँडस्केप डिझायनर्स, तर अशा वेगवेगळ्या प्रोफेशनल्सला आम्ही अनेक सर्व्हिसेस दिलेल्या आहेत. ह्या इंडस्ट्रीमध्ये आत्ताचा जो ट्रेंड चालू आहे तो असा चालू आहे की प्रचंड काम आहे ह्या इंडस्ट्रीमध्ये आणि तिथे ड्राफ्ट्समन्स मिळत नाही. बेसिकली ड्राफ्ट्समनची जी रिक्वायरमेंट आहे ती अशी आहे की त्यांना मिनिमम एक स्किल आलं पाहिजे आणि दॅट इज कॅड. आणि कॅडमध्ये सुद्धा प्रायमरी एज्युकेशन इज ऑटोकॅड. ऑटोकॅडमधनं एक्सपेक्टेशन्स काय आहेत तर तुम्हाला प्लॅन आला पाहिजे, एलिव्हेशन आलं पाहिजे, सेक्शन्स आलं पाहिजे, आयसोमेट्रिक्स आलं पाहिजे, तुम्हाला लेयर्स क्रिएट करता आले पाहिजेत, ब्लॉक्स करता आले पाहिजेत, तुम्हाला डायमेन्शनिंग देता आलं पाहिजे आणि स्केलमध्ये ड्रॉइंग प्रिंट करता आलं पाहिजे. या सिम्पल गोष्टी असतात. तेवढे स्किल्स जर तुमच्याकडे असतील तर तुम्हाला इंडस्ट्रीमध्ये स्टार्टिंग सॅलरी 15 ते 20 हजार मिळू शकतो.